मंत्राची, तुमची आमची सर्वांची, बळीराजाच्या समृद्धीची. समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र. प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र. कोणत्याही हंगामासाठी, कोणत्याही पिकासाठी, खरगोश उत्पादनासह निर्यातक्षम मालासाठी. समृद्धीचा महामंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र. प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र. मंडळी, उशिरा का होईना पावसाने हजेरी लावली. त्यामुळं काय झालं की पेरलं ते उगवून येईल आणि जे उगवून आलं आहे त्याला जीवदान मिळालं आहे. पर्यायानं दुबार पेरणीचं संकट जवळपास आपलं टळलेलं आहे. पण मंडळी, निसर्गाच्या भरवशावर अवलंबून असलेली आपली शेती करायची असेल तर निश्चितपणे आपल्याला उत्पादन खर्चात बचत केली पाहिजे, उत्पादन वाढवलं पाहिजे, निरोगी पीक घेतलं पाहिजे, दर्जेदार उत्पादन घेतलं पाहिजे. आणि हे करायचं असेल तर निश्चितपणे फायदेशीर ठरतं प्लांटो कृषी तंत्र. गेली अनेक वर्ष असंख्य शेतकरी बांधव त्याचा फायदा घेत आहेत. आज देखील आपण अशाच काही शेतकरी बांधवांचे अनुभव पाहण्यासाठी जाणार आहोत. पण त्यापूर्वी जाणून घेऊ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक श्रीयुत स्वप्नील चौधरी यांचं मनोगत. शेतकरी बंधूंनो, गेल्या सुमारे 35 वर्षापासून निरनिराळ्या पिकांच्या उत्पादन वाढीसाठी प्लांटो कृषी तंत्रातील प्लांटो उत्पादने शेतकऱ्यांना अतिशय फायदेशीर ठरलेली आहे. हे प्लांटो कृषी तंत्र नेमकं काय? तर शेतकरी बंधूंनो, भारत सरकारच्या CSR संस्थेच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी या प्रयोगशाळेने विकसित केलेल्या तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याला प्रलशर बायो प्रॉडक्ट्सची फर्मेंटेशन टेक्नॉलॉजी यांची सांगड घालून जे प्रॉडक्ट आणलेले आहेत, शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत, त्या प्रॉडक्ट्सचं शेड्यूल एक विकसित केलेलं आहे कृषी विद्यापीठांनी पीक न्याय ठरवून दिलेल्या रासायनिक खतांच्या मात्रांच्या बरोबर. आणि हे प्लांटो कृषी तंत्र शेड्यूलनुसार वापराने निरनिराळ्या पिकांमध्ये अतिशय कमी खर्चात चांगल्या गुणवत्तेसह 1.5 ते दुपटीपर्यंत उत्पादन वाढ झाल्याचे असंख्य शेतकऱ्यांचे अनुभव आहेत. त्याचप्रमाणे आज आपण प्लांटो कृषी तंत्राचा वापर केलेले जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक आणि अहमदनगर जिल्ह्यातील कांदा उत्पादकांचे प्रत्यक्ष अनुभव बघणार आहोत. मंडळी, अधिकाधिक उत्पादनासाठी आपण केळीसाठी टिश्यू कल्चर रोपांचा वापर करतो. पण त्यातही जर सोबतीला प्लांटो कृषी तंत्राचा वापर केला तर एकीकडे पिकाचा कालावधी कमी होतो आणि सोबतच घडाच्या वजनामध्ये कमालीची वाढ होते. अगदी असाच अनुभव आहे जळगाव जिल्ह्यातील प्रगतिशील शेतकरी श्रीयुत विनायक पाटील यांचा. चला तर मग जाणून घेऊ त्यांचा अनुभव. 13 एकर शेतीमध्ये माझी केळी, ऊस, पपई आणि 2-3 वर्षापासून मी कपाशी लावत होतो, पण ती आता बंद केली. त्या जागेवर सोयाबीनची लागण करतो आहे. केळीची जवळजवळ मी खूप कंपन्यांचे मटेरियल खतं वापरून पाहिले, पण केळीची 20च्या वर रात जात नव्हती. यावर्षी मी 4,500 टिश्यू रोपांची लागण केली. आणि टिश्यू रोपांची लागण करत असताना ज्ञानेश्वर पाटील माझ्या शेतात आले. त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठलं खत वगैरे वापरता बुवा? तर मी सांगितलं मी जे आलं आपलं दुकानदारांनी जे सांगितलं ते वापरून घेतो. मग त्यांनी सांगितलं की आमच्या प्लांटोचं जे खतं आहेत त्यांचा वापर करा. मी त्यांचे सांगितल्याप्रमाणे पहिल्या डोसमध्ये सुपर फॉस्फेट 4 बॅगा आणि 1 बॅग पोटॅशची आणि 1 बॅग युरियाची आणि त्यात प्लांटो दाणेदार 1 बॅग असं पहिला डोस केळीला दिला. मग पुढे दुसरा डोस आला. दुसऱ्या डोसला 24-24-0 पोटॅश आणि प्लांटो दाणेदार त्यात वापर करून बेसल डोस दिले गेले. प्लांटो तंत्र वापरल्यामुळे केळी जोमाने चालली. त्यात मग मी पीस टीम, प्लांटो मायक्रो, प्लांटो ड्रीप यांचा वापर केला. पूर्वी प्लांटो कृषी तंत्र वापरत नव्हतो त्यावेळेस माझी केळी 8व्या महिन्यात निस्वाळ व्हायची. आता निस्वण ही 7व्या महिन्यातच झाली. निसवल्यानंतर प्लांटो ड्रीप, प्लांटो मायक्रो आणि प्लांटो हार्टी याचा वापर केला. पूर्वी बाग हा जवळजवळ 15 महिने चालायचा आणि आता प्लांटो कृषी तंत्र वापरल्यामुळे 7व्या महिन्यात निस्वाड झाली. पूर्वी 8व्या महिन्यात व्हायचे, 1 महिना तो वाचला. आणि त्यातून जो बाग आता सुरुवात झाली ती 10व्या महिन्यातच सुरुवात झाली. पूर्वी 12 महिन्यात सुरुवात व्हायचा आणि आता 15 ऑगस्टला लागण केली तर 30 ऑगस्टपर्यंत पूर्ण बाग खाली होऊन जाईल. आणि पूर्वी जवळजवळ 15-16 महिने बाग घ्यायचा तो 12.5 महिन्यातच खाली होऊन जाईल. त्याच्यातून माझे 3-4 महिने जवळजवळ
वाचले आणि त्याच्यातून माझा मजुरांचा खर्च मटेरियल देणं हे सर्वच वाचलं आणि जवळजवळ 10व्या महिन्याला केळीचा पहिला पाळा निघाला. 130 झाड निघालं. ते 130 झाडापासून 32 क्विंटल माल निघाला. रास 24ची पडली. माझ्या माहितीप्रमाणे अजून पुढे रास वाढेल, ती 27-28ची रास पडेल असा माझा अंदाज आहे. पहिला माल निघाला त्यावेळेस ते 130 झाडचे जवळजवळ 1600च्या भावाने जो माल निघाला 32 क्विंटलचा 50,000 रुपये माझे पहिल्याच पाड्याला निघाले. अजून आता जवळजवळ माल 200-250 झाड तयार आहे. त्याच्यातून एक ट्राला माल पूर्ण जाईल. पूर्वी 4,500 रुपये रोपं जर लावायचो मी या क्षेत्रामध्ये तर त्याच्यातून 1,000 खोड बाद व्हायचं आणि आता प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझा असा अंदाज आहे की 200 ते 300 रोपं फक्त याच्यातून घड वाया जातील. बाकी जवळजवळ माझा त्याच्यातून 700 रोपांचा फायदा होईल. पूर्वी 20ची रास पडायची, आज जवळजवळ त्या प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे 26-27ची रास पडते. 27ची रास जरी पडली 700 रोपं जे माझे वाढले त्याच्यातून माझे जवळजवळ 1500 रुपये प्रमाणे जवळजवळ 3 लाख रुपये वाढतील. उरलेल्या 3,500 रोपांमध्ये माझे जवळजवळ प्रति रोप 7 किलोप्रमाणे वाढ झाली. त्याच्यातून जवळजवळ 1500 रुपयाचा भाव पकडला आपण तरी माझे कमीत कमी 2.5 लाख रुपये त्याच्यातून नफा मिळेल. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे जवळजवळ 5.5 लाख रुपये जास्तीचे मिळतील असा माझा अंदाज आहे. शेवटपर्यंत मला प्लॅन्टोचा खर्च 50,000 ते 60,000 रुपये येईल. शेतकरी बंधूंनो, आताच आपण जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पीक असलेला केळी आणि केळी उत्पादकांचा प्लॅन्टो कृषी तंत्र वापराचा अनुभव बघितला. प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे त्यांची निसवण लवकर झालेली आहे. निसवणचे झाडांचे प्रमाण जे आहे ते वाढलेले आहे. त्यासोबतच त्यांची कटाई जी आहे ती लवकर झालेली आहे. म्हणजे नियोजनाचा त्यांचा खर्च वाचलेला आहे. आणि यासोबतच प्रति घडाच्या वजनात त्यांना जवळपास 7 किलोच्या आसपास सरासरी त्यांना घडाच्या वजनात वाढही मिळालेली आहे. आणि शेतकरी बंधूंनो, असंख्य केळी उत्पादकांना प्लॅन्टो कृषी तंत्रामुळे उत्पादन वाढ तर मिळतच आहे, पण त्यासोबतच जळगाव केळी संशोधन केंद्र, त्याचप्रमाणे तामिळनाडू कृषी विद्यापीठ येथे सुद्धा प्लॅन्टो उत्पादनांच्या केळीवर वजन वाढणीच्या चाचण्या घेण्यात आलेल्या आहेत आणि त्यात सुद्धा अतिशय उत्कृष्ट निष्कर्ष हे मिळालेले आहेत. आणि मंडळी, यात प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे 25 एकर ऊसाच्या उत्पादनात भरघोस वाढ झाली आणि उत्पन्नात देखील मोठी भर पडली. सोबतच कांद्यासाठी देखील त्याचा वापर केल्यामुळे उत्पादनात वाढ झाली. तर दुसरीकडे कांदा चाळीस जास्त कालावधीसाठी टिकल्यामुळे चढा बाजारभाव देखील सापडला. असा अनुभव आहे अहमदनगर जिल्ह्यातील प्रयोगशील शेतकरी श्रीयुत भाऊसाहेब घावटे यांचा. चला तर मग जाणून घेऊ त्यांचा गेल्या 5-6 वर्षांतील अनुभव. आमची समजा 14 जणांची जॉईंट फॅमिली आहे. आम्ही सर्वजण शेतीच करतो. तर शेतीत समजा सगळे शेतीत काम करत असताना रासायनिक खताच्या किमती बेसुमार वाढलेल्या आहेत. प्रामुख्याने आमच्या शेतीत 25 एकर ऊसाचं क्षेत्र आहे. किती वातावरण चांगलं असलं, पाऊस भरपूर असला तरी ऊस समजा एकरी 40 टनाच्या वर आतापर्यंत गेलेलं नाही. तसं उन्हाळी कांद्याचं पण आहे. कांदे समजा काढणीच्या टायमाला वातावरण दूषित होतं, पाऊस येतो मध्ये, त्यामुळं त्याच्यात सुद्धा कांद्याचे ॲव्हरेज आपल्याला भेटत नाही. रासायनिक खताच्या किमती वाढल्यामुळं आपल्याला ही शेती करणं परवडत नाही. तर त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की बाबा कमीत कमी खर्चामध्ये आपण शेती कशी केली पाहिजे. त्यामध्ये आम्हाला आमचे सहकारी मित्र एकदा प्लॅन्टोचे शिंगणे साहेब भेटले का त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. व शिंगणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 5-6 वर्षापासून प्लॅन्टो कृषी तंत्र वापरायला सुरुवात केली. पहिल्याच वर्षी आम्हाला असा रिझल्ट भेटला, जे फुटवे निघतात ते सर्व एकसारखे निघतात आणि फुटवा बी जास्त करतं. समजा पहिले आम्ही प्लॅन्टो वापरायच्या आधी जी ऊसाची कांद्याची जी संख्या होती ती कमीत कमी 24 ते 25 पर्यंत सरासरी राहायची. तर प्लॅन्टो वापरल्यानंतर त्याच कांद्याची संख्या 36 ते 37 पर्यंत गेली. तर आम्हाला एकरी 50 ते 55 टनापर्यंत आम्हाला, म्हणजे तसं एकरी आम्हाला 15 टन ॲव्हरेज 100% वाढलेला आहे. तर 25 एकरामध्ये आम्हाला 350 टन हे आम्हाला वाढलेलं आहे. कारखान्याचा भाव जर बघितला 2000 जर आपण भाव पकडला तर कमीत कमी आमचे 25 एकरामध्ये 7.5 लाख रुपये नक्कीच वाढलेले आहेत. तर 25 एकरामागं प्लॅन्टो कृषी तंत्राला आम्हाला फक्त 1.25 लाख रुपये खर्च आलेला आहे. ऊसानंतर समजा आम्ही उन्हाळी कांदा हे पीक प्रामुख्याने करतो. आमचा मागच्या वर्षी 3.5 एकर कांदा होता. पहिलं समजा 15 टन व्हायचा एकरी, तर आता प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळं कमीत कमी एकरी 20 टनापर्यंत आमचं ॲव्हरेज गेलेला आहे. समजा 3.5 एकरामध्ये समजा आमचा ॲव्हरेज 17.5 टन हे वाढलेला आहे. पहिला रासायनिक खत वापरत होतो त्यावेळेस कांदा आपला 2 ते 2.5 महिने टिकवायचा समजा चाळीमध्ये साठवण केल्यानंतर. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यानंतर आपला हाच कांदा आम्ही 9 महिन्यापर्यंत साठवून ठेवला. तर याचा फायदा आपल्याला एवढे बी मार्केटमध्ये भाव कमी असताना 3000 सरासरी आम्हाला भाव भेटला. आम्हाला 17.5 टनाचं समजा जे आमचं ॲव्हरेज जे वाढलेलं आहे
तर त्यामध्ये आम्हाला 5,10,000चा निश्चितच फायदा झालेला आहे. आता यावर्षी सुद्धा मी 6 एकर उन्हाळी कांद्याची लागवड केली. ज्यावेळेस आपण रोप टाकलं त्यावेळेस अशी परिस्थिती होती की पाऊस चालूच होता, मध्ये ढगाळ वातावरण बी होतं. बाकी शेतकऱ्यांनी 2-2 वेळेस समजा पहिल्या वेळेस रोप फेल गेलं त्यांनी डबल टाकण्याची बारी आली. पण आम्हाला मार्गदर्शन केल्याप्रमाणे शिंगणे साहेबांनी सांगितलं होतं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्लॅन्टो दाणेदार खत टाकून नंतर रोप टाकलं. त्याचा फायदा म्हणजे रोपाची जी वाढ आहे ती बी चांगल्या प्रकारे झाली. रोपाची जी खालची गुंडी असते तिची साईज बी एकदम मस्त झाली. कांद्याचं रोप 1.5-2 महिन्यात लागवडीसाठी येतं. तर आमचं रोप सरासरी दीड महिन्यात म्हणजे कमीत कमी आम्हाला 10 ते 15 दिवस आधी लागवडीला आलं. आणि त्याचा फायदा असा 10 ते 15 दिवस आमची लागवड बी आधी चालू झाली. लागवडीच्या वेळेस आम्ही काय केलं, रासायनिक खताबरोबर एकरी 50 किलो प्लॅन्टो दाणेदार वापरून लागवड करून घेतली. लागवड केल्यानंतर त्यामध्ये आम्ही प्लॅन्टो ड्रिप पण सोडलं आणि झिलची आणि पिस्टीमची फवारणी सुद्धा घेतली. नंतर असं बघायला भेटलं की वातावरण बी चांगलं नव्हतं, दूषित होतं, रोगट होतं. त्यामध्ये लोकांच्या 2-2, 3-3 फवारण्या चालू असताना समजा मला फवारणी बी कमी लागून बी समजा माझा कांदा 3.5 महिन्यात माझा शेडमध्ये 40 साठवणीसाठी जमा झालेला आहे. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे कमीत कमी 15 दिवस आधी माझं रोप लावायला आलं. 15 दिवस आधी कांदे पण निघाले आणि कमीत कमी समजा 1 महिना माझे कांदे लोकांच्या कांद्यापेक्षा आधी शेडमध्ये बी साठवणीसाठी आले. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळं समजा आम्हाला अजून एक अनुभव आला की कांद्याची जी साईज आहे ती सर्व एकसारखी आहे. जे गोलटीचं प्रमाण आहे ते एकदम कमी आहे. यंदा बी वातावरण दूषितच होतं. सरासरी लोकांना 10चं ॲव्हरेज बसलं. मी जर समजा शिंगणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर प्लॅन्टो कृषी तंत्र वापरलं नसतं तर माझा सुद्धा ॲव्हरेज या बाकीच्या शेतकऱ्यांसारखंच झालं असतं. पण कृषी तंत्र वापरल्यानंतर मला तो फायदा झाला की माझा कमीत कमी एकरी 5 टन हा कांदा वाढलेला आहे. तर त्याच्यामुळे माझा 6 एकरात कमीत कमी मला 30 टन ॲव्हरेज हे नक्कीच वाढव मिळालेला आहे. तर प्लॅन्टो वापरल्यानंतर तुमचे जो कांदा साठवणुकीला तुम्ही जे ठेवता तर त्याला कोजळी ही लगेच लागत नाही. म्हणजे तुमचा कांदा 7 ते 8 महिन्यापर्यंत जोपर्यंत तुम्हाला तुमचा हमी भाव भेटत नाही तोपर्यंत तुमचा कांदा नक्कीच हा टिकू शकतो. हा मला मागच्या वर्षीचा अनुभव आला आहे आणि तेच तंत्र मी ह्यावेळेस पण वापरणार आहे. तर मंडळी, निसर्गाच्या लहरीपणाचा सामना करत उत्पादन खर्चात बचत करून निश्चितपणे उत्पादनात आणि उत्पन्नात वाढ देणारं असंच हे प्लॅन्टो कृषी यंत्र आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि म्हणूनच एक आव्हान तुम्हा सर्वांसाठी कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक श्रीयुत स्वप्नील चौधरी यांचं. शेतकरी बंधूंनो, आपल्याला एखाद्या प्रॉडक्टचा रिझल्ट मिळाला की आपण ते वारंवार वर्षानुवर्षे आणि निरनिराळ्या पिकांना वापरायला सुरुवात करतो. असाच अनुभव आहे अहमदनगर जिल्ह्यातील कांदा उत्पादकांचा. सुरुवातीला त्यांनी ऊस या पिकासाठी प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केला. त्यात त्यांना अतिशय कमी खर्चात रासायनिक खतांचा खर्च कमी करून ऊसाच्या टनेजमध्ये चांगली वाढ मिळाल्याची आताच आपण बघितलं. आणि त्यासोबतच कांदा या पिकासाठी सुद्धा त्यांनी मग नर्सरीपासनं प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर त्यांनी सुरू केलेला आहे. त्यांची रोपं लागणीच लवकर तयार झालेली आहेत. सशक्त जोमदार रोपं, रोगराई कमी, फवारण्यांचा त्यांचा रासायनिक कीटकनाशकांचा खर्च कमी झालेला आहे, बुरशीनाशकांचा खर्च कमी झालेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्पादन वाढ तर त्यांना मिळालेलीच आहे, एकरी जवळपास 5 ते 6 टनापर्यंत. पण त्यासोबत सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे साठवणुकीत त्यांचा चाळीमध्ये कांदा जो आहे तो प्रदीर्घ कालावधीसाठी टिकल्याचा त्यांचा अनुभव आहे. आणि त्यांच्याप्रमाणेच असंख्य कांदा उत्पादक शेतकरी जे प्लॅन्टो कृषी तंत्र वापरतात त्यांचासुद्धा असाच अनुभव आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा. समृद्धीचा महामंत्र प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र प्लॅन्टो